आपणा सर्वांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. सर्वप्रथम शतवार नमन आद्य शिक्षिका सावित्रीबाई फुले, राष्ट्रमाता जिजाऊ, रणरागिणी झाशीची राणी लक्ष्मीबाई व समस्त महिला वर्गाने आणि माझ्या माता भगिनी. महिलांप्रती सन्मान, आदर आणि प्रेम व्यक्त करण्याच्या उद्देशाने जागतिक महिला दिवस संपूर्ण जगभरात मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. आज जागतिक महिला दिनी मी सर्व माझ्या माता भगिनींसाठी, माझ्या मैत्रिणींसाठी एक छोटीशी कविता सादर करत आहे. तुझ्या प्रयत्नांना मिळू दे यश, यशाची सोनेरी किनार, लक्ष लक्ष दिल्याने उजळू दे तुझा सुखी संसार. कर्तृत्व आणि सन्मानाची ओढून नवी झालर, स्त्री शक्तीचा होऊ दे पुन्हा एकदा जागर. स्त्री शक्तीचा होऊ दे पुन्हा एकदा जागर. आपणा सर्वांना जागतिक महिला दिनाच्या कोटी कोटी शुभेच्छा. धन्यवाद.